नमस्कार मित्रांनो. आज जागतिक हृदय दिवस अर्थात वर्ल्ड हार्ट डे म्हणून जगभर साजरा करण्यात येतो आज 29 सप्टेंबर दिवशी. आणि या दिवशी आपल्याला काही सल्ला देण्यासाठी म्हणा किंवा तुमच्याशी हितगुज करण्यासाठी म्हणा की आमच्यासोबत आहेत डॉक्टर महादेव दीक्षित सर. आता डॉक्टर दीक्षित यांची ओळख करून देण्याची काही गरज नाही आहे, पण आजपर्यंत त्यांनी थोडक्यात जर त्यांच्याबद्दल बोलावं म्हटलं तर मागच्या 35 वर्षापासून सर ह्या क्षेत्रामध्ये आहेत आणि आज 35,000च्या वर त्यांनी ह्या हृदयरोगासंबंधी सर्जरीज केलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये त्यांच्या यशाचं प्रमाण आहे ते 95%च्या वरती, असं चमत्कारिक असंच म्हणता येईल असं हे प्रमाण आहे. तर आज गोवा असो, बेळगाव असो किंवा भारत देशामधील सुद्धा महाराष्ट्रातील, गोव्यातील, तसेच सिंधुदुर्ग आणि परदेशातील सुद्धा पेशंट्स सरांच्याकडे येतात. आपल्या अगदी त्यांना म्हणजे विश्वास वाटतो सरांच्या कडं आपलं हृदय सुपूर्द केलं की ते निश्चिंत राहतात. तर आपण सरांशी जरा बोलूया की आज खास करून आज तरुणांच्यामध्ये जे वाढतं प्रमाण आहे हृदयरोगाचं त्यासंबंधी आपल्याला सर सांगतील. तर ओव्हर टू डॉक्टर एम.डी. दीक्षित सर. सर्वांना जागतिक हृदय दिवसाच्या निमित्ताने सर्वांना आमचं नमस्कार. आणि आज हे जे दिवस आपण साजरा करतो हे दिवस असं असते की आपल्याला हार्ट आहे हे आपण आठवण करून घ्यायचे दिवस असते. कारण बहुतेक करून जेव्हा लोकांना त्रास होते, हार्ट अटॅक होते, तेव्हाच त्यांना असं वाटते की बाबा आपल्याला हार्ट आहे ना, तर ते हार्टची काळजी करत नसतात. हृदयविकार, हार्ट अटॅक जे आहे ह्याची प्रमाण जे आहे ते वाढतच आहे जगात, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि ह्याचं कारण डायबिटीस, हायपरटेन्शन, लठ्ठपणा हे जे आहे ह्याची पण प्रमाण वाढत आहे. हे जसं वाढते तसं आपलं हार्ट अटॅक पण वाढायला लागलेलं आहे. पण काळजीची गोष्ट असं आहे की पूर्वी आपल्याला वाटत होतं की वृद्ध लोकांना हार्ट अटॅक येते, स्त्रींना येत नाही, मुलांना, तरुणांना येत नाही, असं ही एक आपलं विचार होतं. पण आता आपण एक मागच्या 5-10 वर्षात पाहिलं आहे की हे जे विचार आहे हे चुकीचं आहे. कारण आजकाल आपण स्त्री लोकांमध्ये पण खूप हार्ट अटॅकचं प्रमाण बघितलेलं आहे आणि तरुणामध्ये पण आपण पाहतो आहे. हे सगळ्याचं कारण म्हणजे आपलं जीवनशैलीचं आहे. आपलं मुख्य म्हणजे आहारपान आणि व्यायामाचा अभाव आणि मनाचं तणाव हे जे आहे ह्यामुळेच हे सगळं होत आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपण 10 वर्षापूर्वी जे आपलं जेवायचं जे डिसिप्लिन होतं आणि जे आपलं जेवायचं जे आयटम्स होते, फूड आयटम्स जे होते ते आता कितीतरी बदली झालेले आहेत. आणि जास्तीत जास्त करून लोक आता फास्ट फूड जेवढं लवकर होईल करायला येते तेवढं लवकर करून जेवढं प्रिपेर्ड फूड असते त्याच्याकडे आपलं लक्ष गेलेलं आहे. आणि टेक्नॉलॉजीमुळे सगळीकडे फिरायचं तर सगळं बंद झालं आहे. क्योंकि आता कितीतरी तुम्ही रस्त्यावर बघितलं तरीसुद्धा सगळे स्कूटरवरती नाही तर कारमध्ये असतात. कितीतरी खूप कमी लोक फिरायला जातात. म्हणून ही जे शारीरिक हालचाल जे कमी झालेलं आहे आणि जेवणाचं जे अस्वस्थ झालेलं आहे त्यामुळे हृदय रोगाचं तणाव वाढलेलं आहे. तरुणामध्ये तर खूपच आहे आता. कारण त्यांचं काय आहे की 2-3 गोष्टी असतात त्यांचं. ते एकतर जेवणावर कंट्रोल नसते आणि ते आजकाल त्यांचं मानसिक तणाव पण खूप वाढलेलं आहे. स्ट्रेस लेवल खूप असतात कारण त्यांचं करिअर कडे त्यांचं जास्त लक्ष असते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांना ते रात्रभर जागत अभ्यास करायचं, काम करायचं हे करत राहतात आणि झोपकडे पण लक्ष नसते. हे सगळ्याचं जे परिणाम असते ते शरीरवर निश्चितच येते पण हृदयावरती जास्त होते.
आणि त्यामुळे आपण हे हृदयरोगाचं प्रमाण वाढतं बघत आहे. जर का ह्याला आपल्याला टाळायचं असेल तर एकतर व्यवस्थित जेवण करायचं, डिसिप्लिन जे आहे ते ठेवावं. दुसरं 1 तास दररोज व्यायाम करायचं ते ठरवावं आणि 1 तास त्यात दिवसात 1 तास तर व्यायामासाठी ठेवावं. नाहीतर कुठली तरी खेळ खेळावा. आजकाल इवन स्कूलमध्ये खेळायचं पण बंद झालेलं आहे. सगळे लोक ते खेळायचं जे आपण जेव्हा स्कूलमध्ये होतो तेव्हा जे खेळायचं एक तास मैदानी खेळ होतं ते आजकाल आता क्वचितच बघतो आपण. आणि तिसरं म्हणजे एक 6 ते 8 तास बरोबर झोप घेणे हे पण महत्त्वाचं आहे. आणि हे सगळं आपण केलं तर आपण आपलं हृदयाला सुरक्षित ठेवू शकतो. पण हे सांगायचं सोपं आहे, पण करायचं जरा अवघड आहे. कारण आता आपलं एवढं सवय झालेलं आहे हे सगळं करण्यात की जरा चेंज करायचं म्हणजे थोडं अवघड असते. पण जर का आता आपल्याला आपलं हृदयाचं जपून ठेवायचं असेल तर आपल्याला हे इम्पॉर्टन्स समजून घ्यायला पाहिजे आणि ह्याला प्रायोरिटी देऊन आपण ह्याच्याकडे लक्ष द्यावं. धूम्रपान, मद्यपान हे पण सगळं बंद व्हायला पाहिजे. हे सगळं केल्यानंतरच हृदय विकाराचं जे झटका येते हे कमी होऊ शकते. सर्वांना हे सगळ्यांना माहीत आहे. हे सगळं मी काय नवीन काय सांगत नाही आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. पण माहीत असूनसुद्धा हे प्रॉब्लेम व्हायला लागलं आहे. ह्याचा अर्थ म्हणजे आपण माहीत असूनसुद्धा आपण आपलं बिहेवियर जे आहे ते आपण चेंज करू शकत नाही. सो ह्याच्यासाठी एक डिसिप्लिन लागते. ते डिसिप्लिनकडे आपण लक्ष देऊन आपण चेंज करावं अशी माझी विनंती आहे तुम्हाला. आणि माझं एकच आहे की तुम्ही सगळे लोक तुमचं हृदय सुरक्षित ठेवा आणि शक्यता माझ्याकडे यायचा प्रयत्न करू नका तुम्ही. तुमचं हार्ट ठीक असेल तर सगळ्यात जास्त मीच खुश असणार. सो टेक केअर ऑफ युअर हार्ट अँड अ हॅपी वर्ल्ड हार्ट डे. थँक्यू. तर डॉक्टरांनी आपल्याला जे काही आपल्यामध्ये गैरसमज आहे किंवा आपला जो आळशीपणा असतो किंवा काही जे फॅक्टर्स कारणीभूत आहेत आपल्या हृदयरोगांसाठी, जे हृदयरोगांना आव्हान देतात त्यासंबंधी माहिती दिली. आपल्या हृदयाची अगदी स्वतःच्या हृदयाप्रमाणे काळजी घेणारे किंवा चिंता करणारे रोगतज्ञ म्हणजे डॉक्टर दीक्षित सर आहेत. आज ते अरिहंत हॉस्पिटल बेळगाव येथून कार्यरत आहेत. तर सर, अरिहंत हॉस्पिटलमध्ये ज्या सुविधा आहेत त्याबद्दल एक थोडं संक्षिप्त माहिती द्याल का? इथे सगळं हृदयाचे संबंधित सगळे सुविधा उपलब्ध आहे. आणि आपलं इथे एन्जिओग्रॅम, एन्जिओप्लास्टी, इको, स्ट्रेस टेस्ट, बायपास सर्जरी, मुलांवर शस्त्रक्रिया हे सगळं इथे होऊ शकते. आता आम्हाला हृदयाचं ट्रान्सप्लांटचं पण लायसन्स मिळालं आहे. हे तर इतर ऐवजी बाकीचे डिपार्टमेंट पण सुरू झालेले आहे. लिव्हर म्हणा, किडनी म्हणा, न्यूरोलॉजी हे सगळं पण सुरू झालेलं आहे. सो हे एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल झालेलं आहे आणि इथे चांगली सुविधा आणि सगळं टेक्नॉलॉजी पण सगळं अवेलेबल आहे इथे. धन्यवाद. तर निरोगी राहा, खुश राहा, तसेच आपल्या आहारावरती नियंत्रण ठेवा आणि एक सुदृढ व्यक्तिमत्व म्हणून हे जीवन जगा, असाच काही मंत्र आमच्या डॉक्टर दीक्षित सरांनी आम्हाला दिलेला आहे. कॅमेरामन महादेव पवारसह लुईस रॉड्रिक्स, कोकण 7 लाईव्ह, बेळगाव.